चिंगे का वाहना जमावू काय करणार बायकेवर होय ना. तू कधी मी नाही एवढ्या तुम्ही उपवास धरा आता. कोणी मी कडक का माझं धरलंच जाऊन घराकडे जेवशी आता. खोटं सांगते की विचारेन तुझ्या बायको इच्छे जेवलं तर सांग मग. जेव देऊ नको अजिबात. होय तर मग बघलंच ना आणि सांगता उपवास म्हणा कड का जरा पैसो काय केलं लावलेलं ना. तू फेरे मारू गेलं एवढे एवढ्यात मला काय मारत काय कोळवल्यासारखे करत आत्ता बोल काय त्या फेरे मारूक नाही रुमाला बघणार म्हणजे हा ह्या बरोबर पॉइंट आता बघू गेला नंतर कशी करत नाही डायरेक्ट आपला माहिती आहे होय ना. म्हणजे म्हणजे काय एवढ्याच व्हायला लवकर लग्न करू आउस्मान पुढच्या वर्षी करूचा म्हणून आई काय म्हणणारच नाही मला माहिती. आई फुल गॅरंटी लावून टाक ना. पिशवी खय जायची उपास अंगारी डोक्यात ठेवून करता. अरे मोफत जण येईल माकडलं मी अरे उपास अंगारी धांदल कसली करते. कोणाचा उपास नाही माझा मला काही वाटत नाही उपासाचा समजला. हो चला किती वेळ झाला अजून ठेवलंच ना काय तू आता डोक्यात ठेवून तू बांधत होतीस काय झालं तुझा बांधत होती आता डोक्याला ठेवलं. लांब राहा साठा होत साडी फेरे घालतात की तू गाणं म्हणतो असं या म्हणत तू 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 म्हणतो असं मी ऐका केला गुणगुणतो मनातल्या मनात म्हणून गुणगुणायचंच असतं मनातल्या मनात. एक काहीतरी म्हण ना म्हण घे तू म्हण माका नाही येत रे म्हण म्हण ग माका नाही येत छान तू आणि चांगल्या माणसाक मनाक सांगता मग तरी गाणी लाव ग मोबाईल होतच काय अजून हे आमचे काका होता सौरभ काका उशीर किती बायको माझी वड पुजून झाली हा मोठे आत्ता फोन येलो काय म्हणतो टाकू नको त्याच्यात थैसून असा ती पोज मध्ये राहता एकदम हा बाकी तुम्ही कोण नाही ती पोज मध्ये असता एकदम भारतीय की हा एंट्री अशी येताना एंट्री हे मस्त ना झाले ना पुरे चल आता म्हणालाच गो जन्मदिन हातपतीला पती लागू दे मी म्हटलंय जावा काका इले एवढी सगळी तू वाटूक कर रे काय हातात घेतलं फोटोग्राफर हरसो 2-3 आंबे आणला काय भानगड काकांका ये आणि एक आमका बहिणीचो सरळ काढ रे. हा हरये नमः श्रीकृष्णाय नमः. सगळ्यांनी हळद कुंकू लावून घ्या आपल्या डोक्याला.
कल्याणे देवी देवी सर्वदेवरुण मृत्न भागवंश देवप्रेमी अकल्याणे तनुवाशंभ मानवरयं पुत्रान् सततं दीर्घमायुः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोऽस्तुते सर्वनेगा श्रीगुरोयुतो मन्दात्वं झाले वर्ष म्हणता बाद झाले म्हणता हे मुख्य बाजू मी पाय दे जाम झाले दादा झाला समारोप झालो ना हो चार्जिंग लय हे बघा हे सगळे हे बघ सगळं हा माझ्याकडे तयारीनच असते मी चार्जिंग संपली तरी घे सत्यवानी येऊन दे टायमिंग वर हजर आहे बघा आबा रिक्षावाले रिक्षावाले आबा रिक्षावाले हिचे मिस्टर होय ना मग काय हसडता वारी हसा सत्यवंताकडे गेले रुसले आज रुसाचे ना आज मी गेल्या त्यांना पहिला सत्यवानांना काय देणार वाण देणार चल गो बाय बाय. तर चला मित्रांनो पूजा वगैरे झाली वडाची आणि आत्ता आम्ही चाललो घरी. तर वानदेवचा ना सत्यवानांका तर वर्षाने चालला पुढे चालली मी नंदन चालला मागसून. तर चला सावित्री वाट बघता अरे सावित्री वाट बघता. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असतास ना प्रत्येक वेळा की वर्षा काही दिसत नाही वर्षा काही दिसत म्हणून आज स्वतः वर्षाबरोबर व्हिडिओ केलेलो वट सावित्रीचो. हे बघा आज कसं वाटतंय भारी नटून थटून एकदम. आज उपास कडक धरलायस भरपूर अजिबात खाल्लं ना घे तू खाऊ होतं अजून तरी म्हटलं गमलंच नाही ती. मग मी अरे सावित्री घेऊन येईल ही काय डायरेक्ट वाढत ना आणला फेरे मारून. झाली पुजून झाली मग तयारी झाली आता तुम्ही एकटी वाट बघतो आम्ही. अरे किती वाडात गर्दी किती होती एवढ्यात 5 मिनिटात झाला असतं. सगळी माणसं गावली गावली बरीचशी. नीट पकड मी दे पकडतोय दे ग पकडतोय दे ग. चला अशा प्रकारे वटपौर्णिमा झालेली आहे देवाकडे आधी ठे. आता दे आशीर्वाद एका देवादी गो एका देवा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली वटपौर्णिमा झालेली आहे आणि उपास तर कडक का माझो अजूनपर्यंत काय खाल्लंय नाही खरंच खाल्लंय नाही अजूनपर्यंत. आणि आत्ता वटपौर्णिमा वगैरे झाली आणि आत्ता कसं वाटलं व्हिडिओ नक्की कळवा वटपौर्णिमेचं. आणि बाकी सगळं मस्त मजेत. तर घराचा व्हिडिओ तुमका नंतर दिसणारच आहे. आत्ता मी वरच्यावर दाखवलं आहे तुमका काम अजून चालू आहे कलर काम थोडा बाकी आहे त्यामुळे तो नंतर व्हिडिओ येतच. तर आत्ता इथेच थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. परत म्हणा नको वर्षा दाखवलं नाही म्हणून. तर वर्षा आजच्या व्हिडिओत होता. तर चला इथेच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.